कॉन्व्हर्सेशन करायचं कोणाचंही करू शकतो. ती आम्हाला ते एक डेंजर आहे. लोक म्हणतात मोदीजींचा आवाज काढा. मी नाही, मला नाही, मेरा आवाज मोदी शिकाय होई नाही काय त्याने कसं निघाले काय मोदीजीचा आवाज. पण जेव्हा मग शेवटी स्वप्नातही मला म्हणाला की जेन्युइन आहे, आम्ही चित्रपट करतोय. आणि मग संजय राऊतांना पण मी भेटलो. राऊत साहेबांशी बोलल्यानंतर म्हणाला ठीक आहे. तर मी विचारलं की बाळासाहेबांचा कुठला आवाज तुम्हाला पाहिजे. ते म्हणाले त्यांच्या 70s मधला. म्हणून मला ठीक आहे, मग मला सॅम्पल द्या. त्यांनी मला सगळी भाषणं पाठवली. पण पिक्चरमध्ये बाळासाहेब फक्त भाषणं देत नाहीत ना, बाळासाहेब त्या हिरोशी बोलतायत, त्याला मार्गदर्शन करतायत. तर मी म्हटलं मला तो पर्सनल 1-to-1 व्हॉइस पाहिजे. आणि खूप खूप वर्षापूर्वी म्हणजे एकदा मला वाटतं एका प्रोग्राममध्ये राजनी मला बाळासाहेबांची ओळख होत नाही. राजनी म्हटलं होतं बाळासाहेब हा सगळ्यांचे आवाज काढतो. तेव्हा बाळासाहेबांनी मला विचारलं होतं माझा आवाज काढता का. मी त्यांना म्हटलं तुमची परवानगी असेल तर मी काढतो. आणि तेव्हा ते हसले आणि मला म्हणाले चांगलं आहे, परत कधी काढू नकोस. ही सेन्स ऑफ ह्युमर. तर त्यामुळे काय होतं की हे करायचं म्हणजे मला हा 1-to-1 पर्सनल जो 70sचा जो आवाज होता तो भरपूर मला रिसर्च करावा लागला. आणि मला कुठेतरी नेटवरती एक इंटरव्ह्यू मिळाला बाळासाहेब त्याच्यामध्ये हिंदीत बोलत होते. मेरे पिताजी चाहते थे कि मैं एक म्यूजिशियन बनूं, इसलिए उन्होंने मुझे एक बुलबुल तरंग वो क्या बोलते हैं वो लाके दिया. और मैं आता हा जो आवाज आहे तो कळल्यानंतर मग राऊत साहेब चक्कर रडले. म्हणजे ते बाळासाहेबांचं एक मालवणचं भाषण होतं कधी. शपथ घ्यायची तर ही घ्या की जसे ते सगळे एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच या सारण्या तुम्ही टक्कर देऊ शकाल. आता मुंबई काय उद्या महाराष्ट्र गिळतील, देश गिळतील, असं ते होतं भाषण होतं. पण तेव्हा मला कळलं की बहा. पण मग त्यांना सांगितलं की बाबा एकच माझी विनंती आहे, तुम्ही मला क्रेडिट द्या ऍज अन ऍक्टर इन द मूव्ही, पण माझं नाव बाहेर येता कामा नये. कारण उद्या सेनाभवनच्या बाजूलाच राहतो. लोक माझ्या घराच्या बाहेर येतील, हो माझ्या मुलीला बर्थडेचे विश द्या, माझ्या लग्न आहे आशीर्वाद द्या, हे द्या. हा पण त्यांनी ते ठेवलं, गुडूप ठेवलं. कोणाला माहित पण नव्हतं, पण मी कधी सांगितलं पण नाही. कारण मला ते नको. कारण काय एवढी मोठी व्यक्ती, त्या व्यक्तीचा आवाज करणं हे एक गौरव आहे. कोणाला माहित नाही ते, पण इट इज अ ग्रेट थिंग. असं म्हटलं जातं की जेव्हा बेस वाढवायचा असतो त्याच्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात असं बऱ्याचदा सांगितलं जातं. असं काही आहे का की आपला बेस चांगला करण्यासाठी काही गोष्टी केल्यानंतर तो वाढतो? पहिलं तू शंख वाजव. यू ऍक्टिव्हेट युअर डायफ्राम फर्स्ट. बिकॉज सी वेन युअर प्रेशर सेंटर विल चेंज. म्हणजे मला आता खालनं बोलायचं असेल तर मी कुठे, माझं प्रेशर सेंटर कुठे पाहिजे? इथे नाही. इथे बोलून बोलून तुम्ही थकणार. तुम्ही रिपोर्टिंग करता दिवसभर. यू हॅव टू यूज दिस टू स्पीक व्हेन यू आर टॉकिंग ऑन द माइक. डोंट मैं आपको दिखा रहा हूं आपके चैनल पे देखिए आप. नाही नको. हे बोला पण इकडनं बोला. यू ओनली डू ब्रिदिंग. अँड द बेस्ट थिंग टू एक्सप्लोर युअर व्हॉइस इज टू लर्न म्युझिक. गाणं शिका. मग तुम्ही आता तो गाता तुम्ही? हा बाथरूममध्ये गाता ना? बाथरूममध्ये गाता नाही. हा मग या इकडे बाथरूमच्या बाहेर आहे. तुमचं कुठलंही आवडतं गाणं गा. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. आता सी नाव यू ऑब्झर्व, यू हर्ड हिम राईट. सांग कधी तो जास्त हस्क वापरतो. ओपन व्हॉइस मध्ये गात नाही का? कारण तो इकडनं गात नाही. तो घाबरला ऑलरेडी. हा ओके नाही पण आता इकडनं. आता तू खाली जा. सांग कधी कळणार. हा ह्या पिच मध्ये का सांग खाली जा. हा सांग कधी कळणार तुला. हा आता तू खाली खाली जाणार ना तसं तुझा बेस तुला कळेल की काय. सांग कधी नाही. हा हळूहळू बट यू हॅव टू ब्रीथ थ्रू युअर डायफ्राम. ओके. मला ते होतं की ऑपेरा सिंगिंग म्हणजे काय. ऑपेरा सिंगिंग फुल पॉवर असतं, फुल ब्लडेड पॉवर. इट ओनली कम्स फ्रॉम हिअर. लोक इकडं. आता मी गातो. हा घाबरू नका. Do re no sierra do re no sierra tolido
nevagandro, un sores negos, sobre torre contrabando. Ay, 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 ore. आम्ही ह्याच्यावरती एक ऍड पण केली होती, तर रंग बरसे, हा रंग बरसे, तर म्हटलं रंग बरसे विल सिंग लाइक एन ऑपेरा. हा रंग बरसे भीगे चुनर वालिया, कीने मारी पिचकारी, रंग बरसे भीगे चुनर वालिया, असं अनाउन्सिंग द न्यू कलेक्शन, असं काहीतरी सांगितलं आता. बट द प्रोजेक्शन यू कॅन थ्रो, हे इनव्हॉलंटरी कधी कधी होतं आपल्याकडनं. कोणतरी चिपटा आहे काय असं, हा तो आवाज तिका आतमध्ये येतो, पण अदरवाईज काय असं. इनव्हॉलंटरी गोष्टी असतात त्याच्यावरती लक्ष ठेवायचं. बिकॉज ब्रिथिंग इज इनव्हॉलंटरी, बट नाव यू हॅव टू मेक इट व्हॉलंटरी टू ब्रीथ फ्रॉम द डायफ्राम. यूज युअर डायफ्राम. सचिन तेंडुलकर जेव्हा ऍडव्हर्टायझिंग सुरुवात झाली तेव्हा त्याला ऑलमोस्ट 16 वर्ष त्याला आवाज दिला मी. त्याची पहिली कमर्शियल तो, कांबळे आणि अझरुद्दीन, ते दोघं भांडतायत, त्याच्यामध्ये तिघांचे आवाज मी गेले होते. आणि अझर पण येतं हा लिखून म्हणतो एट रिलॅक्स व्हॉइस हा टॅक्सी, आता तो म्हणतो आणि ते घेऊन जातो. आता तो काय बोलतो हे कोणाला कळत नाही, काय अजूनही कोणाला कळत नाही काय बोलतो. सी दिस इज द इम्पॉर्टन्स ऑफ द व्हॉइस, की काय No, really, I really feel, whatever they say, sometimes I really feel bad. काय बोलतो काय. See, there should be weight in your voice. There should be weight. आवाज पाहिजे, म्हणजे आवाज कोणाचा म्हटलं की कळलं होय. तेव्हा पेप्सीची शूटिंग होती आणि मला प्रल्हाद कक्कड मला बोलला की अरे बॉस, यू हॅव टू डू द सरदार ट्रक ड्रायव्हर. राजकमलला शूटिंग होतं. सचिन वॉज प्लेइंग विथ द किड्स. तो बॉल शॉट मारत होता. सीन काय होता की तो शॉट मारणार आणि माझ्या ट्रकचा तो काच तोडणार, आणि मग मी ग्लास तोड दिया, पण तो येतो आणि मी त्याला पकडतो आणि मला म्हणतो होय सचिन पेप्सी असं त्याला म्हणतो. तर ते एक्सप्लेनेशन चालू होतं आमचं, आणि प्रल्हाद म्हणाले सचिन दिस इज चेतन, इज गोइंग टू प्ले द सरदार अँड यू ऑल्सो गोइंग टू डू युअर व्हॉइस. आणि त्याने विचारलं बट हाऊ कॅन यू डू माय व्हॉइस. मी त्याला बोललो जस्ट लाईक द वे यू आर स्पीकिंग राईट नाव आय विल डू युअर व्हॉइस. आणि तो असा बघितला आणि मला हायला. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या प्रत्येक कमर्शियलमध्ये एंडला ते हायला हे याच्यात इट वॉज ऑल बिकेम अ ट्रेडमार्क त्याचं कमर्शियल. अँड हाऊ हिज व्हॉइस हॅज चेंज्ड. ही व्हॉइस चेंज होतो, बेस चेंज होतो, सगळं चेंज होतं. तर जसं जसं त्याचं वय वाढत गेलं तसं तसा मी त्याचा आवाज चेंज करत गेलो. आता त्याला भरपूर वेळ तो स्वतःच करतो आता. बट यू नो इट इज रिअली इम्पॉर्टंट दॅट इट्स अ ग्रेट प्लेजर दॅट आय गॉट टू डू द व्हॉइस फॉर द लिटल मास्टर. कपिल देव, मी ब्रिटानिया 50-50चं कमर्शियल केलं होतं आणि किरण देवन्स वॉज शूटिंग रेफ्रिजरेटर विथ कपिल अँड ही सेड की यू कम जस्ट वॉच हिम ॲट द शूट बिकॉज आय वॉन्ट यू टू डब हिज व्हॉइस. तिथे गेल्यानंतर कपिल देव मला म्हणतो हे यू द गाय फ्रॉम द ब्रिटानिया कमर्शियल आंट यू. म्हटलं हो, आय एम गोइंग टू डू युअर व्हॉइस त्याला म्हटलं. इंग्लिश बोलताना तो वेस्ट इंडिजमध्ये भरपूर क्रिकेट खेळला. So that is why he's got that whole Caribbean accent, the way he speaks English. कधी कधी समजत नाही की बाबा आपला तो वेस्ट इंडियन कॉमेंटेटर बोलतोय का कपिल देव बोलतोय. सेवाग चव्हाण केलं होतं कोका कोला. दूर खड़ी स्टैंड पे कन्या सिक्सर जब चिल्लाए उसकी पीड़ा देख के मुझसे रहा न जाए. सेवाग के ठंडे फंडे इट वॉज कॉल्ड. आणि त्याला मी आय वॉज डिरेक्टिंग वन कमर्शियल वेन ही वॉज ऍक्टिंग दॅट आय वॉज डिरेक्टिंग. आणि मी म्हटलं सर वो डायलॉग जरा बराबर. हाँ सर मैं बराबर बोल दूंगा. मतलब आपका वो कमर्शियल वो किया. हाँ वो मैंने तो किया है. तो त्याला माहित नाही मी केलं. मला कोणतरी म्हटलं की बरं तुम्ही इन्स्ट्रुमेंट वाजवता का. म्हटलं मी इकडनं वाजवू शकतो. म्हणून मी सॅक्सोफोन वाजवला एकदा. हा हा माईक वरती एकदम छान येतो. हा एक अख्ख्या फिल्मला मी ह्याच्यामध्ये म्युझिक दिलंय आणि त्याच्यामध्ये माउथ ऑर्गन काय हार्मोनिका ना. हाय यू नीड टू डू गेट दिस. रुद्रवीणा वाजवायचं तर काय
है ना हाँ फुल इट नो and you can do that. So you can take your voice to any limit, but you should realize your voice. Your voice is ultimate. कारण तोच ब्रह्मा आहे, तोच नाद ब्रह्मा आहे. तुम्ही असे आवाज कॅच करता, पण असं कधी झालंय का की तुम्हाला एखादा आवाज आवडला, असं वाटलं की तो आता रिक्रिएट करायचा पण तो जमायला तुम्हाला त्रास झाला, काही प्रॅक्टिस करावी लागली किंवा काही असा कुठला विशिष्ट आवाज होता असा? विशिष्ट म्हणजे कसा बाळासाहेबांचा आवाज. तर बाळासाहेबांचा आवाज म्हणजे विशिष्ट मोठी व्यक्ती आहे ना, त्याच्या ते काम करताना आपल्याला केवढं लक्ष द्यावं लागतं. इट शुड नॉट बिकम लाईक अ जोक. कारण मिमिक्री काय, मिमिक्रीमध्ये आपण निगेटिव्ह पॉईंट हायलाईट करतो, आपल्याला लाईव्ह पोर्ट्रेट करायचं आहे ना. म्हणजे मी जेव्हा काम करत होतो ना, ऍक्च्युली मला माझ्या डोळ्यासमोर माईकच्या समोर मला बाळासाहेब दिसायचे. दिस इज अ लेवल ऑफ कॉन्सन्ट्रेशन. वी गो टू दॅट लेवल. इट इज निर्वाणाच्या पर्याय ते. SD बर्मन म्हणायचे की गाना वो जो कानों से दिखाई दे. व्यक्तींचा आवाज तर ठीकच आहे, पण बाकीचे जे तुम्ही आम्हाला सांगितले तसा कुठला एखादा आवाज की नाही हा काढायला किंवा हा रिक्रिएट करायला कठीण जातं किंवा काही असं? फार इंटरेस्टिंग. मला एकाने पाठवलं होतं चॅलेंज म्हणून. मंगोलियन सिंगिंग. मंगोलियन त्याला त्याचं एक वेगळं नाव आहे त्याच्यामध्ये, मंगोलियन सिंगिंग. त्याच्यामध्ये एकच माणूस गातो आणि तो आवाज